Hi. Hello. Ah. Kuची कुची good. ये ना ये सोना है वो मैं सोना है वो देखो ये मोना है ये मोना है हाँ आओ आओ सोना के साथ खेलो सोना के साथ हाँ सोना खेलोगे उसके संग खेलोगे लेलो के संग भेज दो बंद कर बेटा बंद पानी नहीं है बंद कर बेटा पानी बंद कर
पाणी कर. ही काय थोडा रे, ही काय थोडा, ही काय थोडा सही कौन बनाएगा रे? कौन बनाए रे? आराम से बनाता.
खा राहिले चल, पाणी भर, पाणी कर, पाणी कर, पाणी कर. तू पाणी कर, किती पाणी कर, पाणी कर, पाणी कर. तू पाणी कर. खा, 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 खा. डोंगर नाही, सकाळचं डोंगर नाही खाणार. खा, खा. अरे बाबा. हा, ठीक आहे. हा, ठीक आहे. मम्मा आली आहे.
खा लो। खत्म, देखो खत्म। खत्म। अरे सोना क्या खाएगा? सोना क्या खाएगा? बताओ सोना, सोना क्या खाएगा अभी? कैसे खाएगा?
आम्ही उद्या 30 त्यांच्यामध्ये होतो.
चालू आहे.